नवीन चेहऱ्यांना संधी द्या, प्रदेशाध्यक्ष पदातून मला मुक्त करा, शरद पवारांसमोरच जयंत पाटलांची मागणी. भारताचं विमान पाडलं हे सत्य, ऑपरेशन सिंदूरवर शरद पवारांच्या पुस्तिकेतून टीका. ऑपरेशन सिंदूरवर विशेष अधिवेशनाची गरज नसल्याचा देखील उल्लेख. वाशिम जिल्ह्यातले ग्रामस्थ रस्त्यासाठी आक्रमक, नागरिकांचं पाण्यात उतरून जल आंदोलन. भोयनी फाटा मोहगव्हाण रस्ता दुरुस्त करण्याची मागणी. निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं त्र्यंबकेश्वर मधून पंढरपूरकडे प्रस्थान. 26 दिवसांचा पायी प्रवास करून वारकरी पंढरपूर गाठणार. जालन्यात वाळू माफियांच्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू. पोलिसांनी देखील तरुणाला मारहाण केल्याचा आरोप. दोषी पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी.